तुम्ही बायका म्हणजे ना, अगं हे तुम्हाला भांडण करताना सुचायला हवं. अगं तुम्ही भांडता म्हणजे जन्मोजन्मीच्या वैरिणी असल्यासारख्या भांडता. तुला माहित आहे की ही किती तापट स्वभावाची आहे आणि कुठल्या टोकाला जाऊ शकते. भांडण कुठे संपवायचं हे तुला कळायला हवं. हो मला दोष द्या, तुम्हालाही माहिती की माझी चूक नाहीये आणि तिचा कुठला चूक आहे ते मी ह्या घरात सांगू शकत नाही ना. टोमणी मारण्याच्या स्वभावामुळेच ही घरात बांधणं पेटतात. अरे घरातली गृहलक्ष्मी संध्याकाळच्या वेळेला बाहेर निघाली ते मला पटत नाही. आज काहीतरी करावं लागेल. हो बेटा ऐक जरा, चल आत येऊन बस. अगं येईल ना तो, आदेश येईलच. अरे बघ, संध्याकाळच्या वेळेला लक्ष्मीनं घराबाहेर झालं हे बरोबर नाही. हे बघा, मला तुम्हा लोकांचं काही ऐकायचं नाही. गृहलक्ष्मी नाही, तुम्ही शांत आधी आपण आत्मे जाऊन बोलूयात ना. आदेश मला आताच्या आताची चावी हवी आहे. दोन टच आदेश मला आताची चावी हवी. तू देणार आहेस की नाही? Thank you.
पप्पा काय प्रकार आहे? आणि तुम्ही घरात असताना सगळं असं घडतच कस? कमाल आहे तुमची. पण मी म्हणतो घडलंय काय? काय घडणार? घरोघरी घडतं तेच घडलंय. सासू सुनेची भांडणं एकमेकीच्या पुरावा बसायच्या फक्त राहिल्या होत्या. आणि तू पण ना. मला काही बोलायचं नाही. ज्या काही कामकीच करायच्या का तुझ्या बायकोला? जा, तुझी लाडकी बायको बोलवतीये. नुसता बळी करून ठेवलाय तुला. जा मांडतो हलवत आणि शेपटी हलवत. पण मला काय घडलंय सांगेल का कोण? अरे रीना घर सोडून निघाली माहेरी. ते मला माहितीये. पण का चाललीये? आलो आलो जस्ट वन मिनिट. आई पप्पा तू काय काळजी करू नका. मी तिला रस्त्यात समजवतो आणि परत माघारी घेऊन येईल. ड्रायव्हर बेस्ट. मला नाही वाटत ती ऐकेल अशी. हे बघ लांबचा प्रवास आहे, अंधार होईल तुम्हाला. ड्रायव्हिंग साठी जाताना जयेशला बरोबर घेऊन जा. हो पप्पा तुम्ही काळजी करू नका. मी जयेशला कॉल करतो. हा मी निघतो. शिस्ती झाले. रात्रीची गाडी तिथे थांबू नको. हल्ली चोऱ्या माऱ्या फार वाढल्या. त्यात आधी सुनबाई आहे बरोबर. हो हो ताई काळजी करू नको. मी बघतो. हा मी येतो. कुठेस ताबडतो मागेवर ये. मी तिथे पोहोचतो. आपल्याला निघायचो. ट्रीप नाही रे बाबा. तू हे पटकन आल्यावर सांगतो. हा ठीक आहे. उत्तर आणि माग बस. धीर धरवत नाही ना तुला. सगळं असं चुटकीसारशी व्हायला पाहिजे. थोडे सुद्धा पेशन्स नाही तुझ्याकडे. हे बघ मला तुझ्याशी यावर काहीच बोलायचं नाही. तू पुढे बघून गाडी चालव नाही तर ठोकशील कोणाला तरी. कशाला का भांडता सारख्या तुम्ही दोघी? एक दिवस बिन भांडता जात नाही तुमचा. काय घडलं नेमकं? आईने सांगितलं नाही वाटतं. मग इतका वेळ घरात काय करत होतास? सांगितलं असत ना. पण तुला माहेरी जायची घाई झाली होती ना. फोन वरून हात निघत होता का तुझा? आता सांगशील का काय झालं ते? हे बघ चूक तुझ्या आईची. हे बघ मी चूक कोणाची हे विचारलेलं नाहीये. काय झालं ना ते सांग. काय होणार दुसरं? रोज त्यांची किरकिर चालू असते. रीना असं कर, रीना तसं कर, रीना हे करू नको, रीना ते करू नको. तुला माहितीये आज फक्त अंथरुणाच्या घड्या घालायच्या राहिल्या होत्या. म्हणून किती बोलल्यात आम्हाला. एवढ्या शुल्लक कारणावर मांडलात तुम्ही? कान बिलीव इट. वेडास का काय करतोयस? ट्रॅफिक मध्ये आपण गाडी पुढे घे. आणि कसं आहे ना, सुरुवात अंथरुणाच्या घड्या घालण्यापासून झाली. मग आमच्या घरचे संस्कार निघाले. आमच्या 10 पिढ्यांचा उद्धार पण करून झाला तेवढ्यातच. सकाळपासून अंथरुणाच्या घड्या नाही घातल्या तर घरातली मोठी माणसं रागवणारच ना. त्यात एवढं काय मनाला लावून घ्यायचं? घालायच्या घड्या संपायचा ना विषय. अरे पण मी का घालू? घर कामासाठी बाई ठेवली ना आपण. आता ती आली नाही तर मी काय करणार? अवघड आहे तुझ. हे बघ तू मला समजावायला जाऊ नकोस. मी आधी सगळं करतच होते. प्रत्येक कामात जर चूकच निघणार असेल तर मी का करावं? माझ्या बेडरूम मध्ये लुडबुड केलेली ना मला आवडणार नाही.
म्हणते दुसऱ्यांच्या बेडरूम मध्ये डोकं व्हायचंच कशाला. मी जाते का कधी यांच्या बेडरूम मध्ये टेहळणी करायला. माझे संस्कार काढतायत. दुसऱ्यांच्या बेडरूम मध्ये डोकावणं हेच काय यांचे संस्कार? दुसऱ्यांच्या? व्हॉट डू यू मीन? आणि हे तू आपलं परक कधीपासून करायला लागलीस? आणि माझ्या आई वडील काही परके आहेत का कोणी? तरी लग्न झाल्यापासून आपलं वाटावं असं कधी वागत करत माझ्याशी? सतत नुसते टोमणे मारायचं. मनाविरुद्ध आले ना मी या घरात. लव्ह मॅरेज केले ना. सगळी हौसच फिटली एका वर्षाच्या आत. रीना जस्ट स्टॉप. काही बडबडू नकोस. देवाने जीव दिले म्हणून काय पण बोलतीयस. This is a journey into sound. Check, 1, 2, 1, 2. Go! माय डिअर चुलत ब्रो, म्हणजे इंजिन बंद कर माझ्या लाडक्या चुलत भावा. कधी सुधारणार ना? काय माहिती. नाव स्टेप डाऊन अँड गो टू द बॅक सीट. कम ऑन, हरी अप, हरी अप. कम ऑन, हरी अप, हरी अप माय डिअर चुलत ब्रो. वहिनी, हॅलो माय डिअर वहिनी, कशा आहात तुम्ही? वहिनी ड्रग मी फुल. इट्स ओके, नो प्रॉब्लेम. जोकर नमुने तिकीट खोलणार होत. वहिनी डोंट कुचू कुचू ना. कानातले हेडफोन काढ म्हणजे ऐकल येईल तुला. आणि ते वेस्टर्न मधन नाही इंडियात ये. आपल्याला लांब जायचंय. लांब जायचंय? कुठे जायचंय? अरे आपल्या बीडला जायचंय. बीडला? ओ माय गॉड, 7-5. पेट्रोल आहे ना गाडीत? हे बघ, सकाळीच टाकी फुल केली. त्यातनं लागलं ना तर रस्त्यात जाता जाता टाकू. चल ओके, लेट स्टार्ट द हॅपी जर्नी. ऑलराइट. यार अरे कुणी काय बोलणार आहे नाही माझ्याशी. कमी जाऊ परत वेस्टर्न जगात. वहिनी तर जाम चिडले. आदेश तू तरी बोल माझ्याशी, का निघालोय आपण तातडीने बीडला? का ते तुझ्या वहिनीलाच विचार, मला तर काहीच माहित नाही. माहितीये तुला सगळं. उगस वेळ पांघरून पेडगावला जाऊ नकोस. पेडगावला? अरे आपण बीडला निघालोय ना. मी मध्येच पेडगाव कुठून आलं? जस्ट जोकिंग. भाऊजी असले फालतू जोक करू नका. असे जोक ऐकायच्या मूड मध्ये नाही. अरे जयेश, बाईसाहेबांचा मूड नाही जोक ऐकायचा. पर दे जाऊ दे. तू आज असा काय ड्रेस घालणार आहेस? असला म्हणजे? अरे असं म्हणजे हे टी शर्ट बरमोडा थोडं विचित्रच कॉम्बिनेशन वाटत ना. असणारच ना, प्रवासाला म्हणून थोडंच बाहेर पडलेलो.
तुझा फोन आला असेल तसा ये आलो असाच म्हणजे अरे तुझा फोन आला तेव्हा इव्हनिंग वॉकला आलेलो चार भिंतीकडे तसाच आलो इकडे घरी जायला चान्सच नाही मिळाला धन्य बाबा तुझी अरे इव्हनिंग वॉक ना लक्षात आलं दोन तीन वाजतील बरं का आपल्याला पोहोचायला ते काही अडचण न येता गेलो तर अडचण कसली अडचण सर मोबाईल मधनं बाहेर येऊन ना न्यूज बघत जायचं आपण ज्या रूटला चाललोय ना त्या रस्त्यावर रात्रीची लुटमार होते आताच 10 दिवसापूर्वी एका म्हाताऱ्या म्हाताऱ्या तिथं लुटलंय आणि त्यांची हत्या पण केली हो ऐकले बरं का मी ती न्यूज फारच भयंकर डेंजरस हो ना रीना त्यात आपण संध्याकाळी चाललोय आपण असं बोलू ना आज नको जायला मी आहो तर तुला उद्या सकाळी सोडतो ना हे बघ असला खोट्या बातम्या सांगू नकोस घाबरू नकोस मला कळलं ना तुम्ही मला का सांगतोयस हे न कळलं मी इतकी लहान नाही समजलं नुसती वेळ मारून घ्यायची तुला माहिती आहे लग्नाधी पण तेच केलीस लग्नाधी काय म्हणायचं काय तुला आणि वेळ मारून येतो म्हणजे हेच मी तुझ्यासाठी हे करेन मी तुझ्यासाठी ते करेन मला बिझनेस करायचाय पुण्याला शिफ्ट व्हायचंय किती स्वप्न दाखवली होतीस तू अगं मग करतोच आहे ना बिझनेस आणि सक्सेसफुल सुद्धा झालोय त्यात हा फक्त पुण्याला नाही जाऊ शकलो पप्पांच्या हार्टचा प्रॉब्लेम आला त्यामुळे इथं साताऱ्यात राहायला लागलं आणि अशावेळी मी नको का त्यांच्यापाशी राहायला आणि सगळं तर केलं तुझ्यासाठी काय कमी आहे तुला हो आहे ना सगळं आहे सोबत तुझ्या आईचं टोंगणे पण आहेत सुनेला 4 टोंगणे मारल्याशिवाय त्याचा दिवसच आला जिन मुश्किल कुठला पण तुम्ही हे जरा अति होते तुझं हे यार अगं बसला तो गे का बांधताय उगीच हे आदेश काय चाललंय यार झालं नोटांचा वास बिन आहे आणि घासा तर पाक कोरडा पडलाय काहीतरी डाव टाका की दादा कालच रामपुढे आणलाय धाडला तर म्हातारे म्हातारे चिरताना लईच तारा झाला होता चिरता चिराना नळ गँड्याच्या कातडीचे होते बाबा दोघ भेट